प्रणाम. आपल्यात थोडेफार बदल करून आपल्या जीवनात शांती आणि स्थिरता येऊ शकते हे आपल्याला कळलेलं असतानासुद्धा प्रत्यक्ष जीवन जगताना, प्रत्यक्ष आचरणात छोटे छोटे बदल करताना आपल्याला अडचणी येतात. आपल्याला ते थोडं कठीण जातं. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी कळलेल्या असतात त्या गोष्टी धारण करण्याची क्षमता आपल्यात तितकीशी विकसित झालेली नसते. म्हणजे ज्या नवीन चांगल्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आपल्या जीवनात बदल घडवून आणू शकतात, त्या गोष्टी धारण करण्यासाठी आपल्या मनाची एक ग्रहणशीलता असावी लागते, रिसेप्टिव्हिटी असावी लागते. ती आपल्यात तितकी विकसित झालेली नसते. अशी ही मनाची ग्रहणशीलता विकसित करण्यासाठी, वाढवण्यासाठी काही अनुभवसिद्ध उपाय आहेत जे आपल्याला आचरणात सहज आणता येतात. ते उपाय कोणते आहेत, ते आपल्या जीवनात आणायचे कसे आणि टिकवायचे कसे, जेणेकरून आपल्या जीवनात शांती आणि स्थिरता येईल, याविषयी चिंतन करण्यासाठीच आपण वेगवेगळ्या 4 भागांची एक छोटी मालिका सुरू करतो आहे. या 4 भागांमध्ये आपण ह्या उपायांविषयी चिंतन करणार आहे. वेदांतामध्ये या सर्व गोष्टी वेगवेगळ्या 4 भागांमध्ये वेगवेगळ्या 4 साधनांच्या रूपाने अगदी व्यवस्थितपणे मांडलेल्या आहेत. त्यांच्या आधारानेच आपण चिंतन करणार आहे. ती वेगवेगळी साधनं म्हणजे विवेक, वैराग्य, षटसंपत्ती आणि मुमुक्षत्व. यांनाच एकत्रितपणे साधन चतुष्टय असं म्हणतात. यातल्या प्रत्येक अंगाविषयी, प्रत्येक साधनाविषयी वेगवेगळ्या भागांमध्ये चिंतन करताना आपल्या असं लक्षात येईल की ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या फक्त वेदांतातल्या संकल्पनेच्या स्वरूपातच नाहीत, तर त्या सर्व गोष्टी आपल्या प्रत्यक्ष जीवनात आणता येणाऱ्या अनुभवसिद्ध गोष्टी आहेत. आणि अजून एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की कळत नकळतपणे आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये या सर्व गोष्टी अगोदरच असतात, फक्त आपल्याला त्याची जाणीव नसते. आपल्यापैकी ज्यांच्या जीवनामध्ये थोडीफार शांती आणि स्थिरता असते त्यांनी कळत नकळतपणे या 4 अंगांचाच, या 4 साधनांचाच आधार घेतलेला असतो. अशा या शांतीच्या आणि स्थिरतेच्या 4 आधारांविषयीच आपण 4 वेगवेगळ्या भागांमध्ये चिंतन करणार आहे. आजच्या या पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत विवेक, डिस्क्रिमिनेशन. विवेकाचा जो अर्थ शास्त्रांना आणि महापुरुषांना अभिप्रेत आहे तो म्हणजे सत्य, असत्य, नित्य, अनित्य, शाश्वत, अशाश्वत. हा झाला अगदी अंतिम उच्च विवेक. असा हा विवेक करणं आणि तो आजच्या आपल्या जीवनात आणणं आपल्यासाठी थोडं कठीण आहे आणि आजच्या आपल्या अवस्थेत तो अपेक्षितही नाही. पण पुढे आपल्याला तो करता यावा, पुढच्या आध्यात्मिक जीवनामध्ये पुढच्या प्रगतीसाठी आपल्याला तो करता यावा म्हणून, त्याची पूर्वतयारी म्हणून आणि आज आपण ज्या ठिकाणी आहोत तिथून पुढे जाण्यासाठी आजच्या आपल्या अवस्थेत विवेक कसा करायचा हे थोडं आपल्याला समजून घ्यावं लागेल. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला पदोपदी काही ना काही निर्णय घ्यावे लागत असतात. समोर आलेल्या गोष्टींमध्ये आपल्याला एक गोष्ट निवडावी लागत असते. जसं काय खायचं, काय नाही खायचं, काय बोलायचं, काय नाही बोलायचं, काय पाहायचं, काय नाही पाहायचं, किंवा फावल्या वेळेचा उपयोग कसा करायचा. या आणि अशा प्रकारच्या अनेक गोष्टींमध्ये आपण सतत काही ना काही निवड करत असतो. म्हणजे नकळतपणे आपण विवेकच करत असतो. पण कधीकधी अशी निवड करताना आपल्यासाठी नेमकी योग्य गोष्ट कोणती आहे आणि अयोग्य गोष्ट कोणती आहे हे ठरवताना आपल्याला थोडी अडचण येते.
त्यावर उपाय म्हणून आपल्याला कठ उपनिषदामध्ये ज्यांचा उल्लेख आलेला आहे अशा 2 संकल्पनांची खूप मदत होते. त्या 2 संकल्पना म्हणजे श्रेयस आणि प्रेयस. यांच्या मदतीने आपल्याला आपल्यासाठी योग्य गोष्ट कोणती आणि अयोग्य गोष्ट कोणती ते ठरवण्यासाठी आपल्याला मदत होते. श्रेयस म्हणजे जी गोष्ट केल्याने किंवा स्वीकारल्याने आपल्याला ती शांततेकडे, स्थिरतेकडे आणि अंतर्मुखतेकडे नेते. जी गोष्ट केल्याने किंवा स्वीकारल्याने ती आपल्याला शांततेकडे, स्थिरतेकडे आणि अंतर्मुखतेकडे नेते. मग कदाचित सुरुवातीला ती थोडी कठीणही असू शकते, आपल्या नावडीची पण असू शकते, पण तिचा कालांतराने होणारा जो परिणाम आहे तो सुख, शांतता, स्थिरता आणि अंतर्मुखता असा होतो. ती गोष्ट म्हणजे श्रेयस. ती आपल्यासाठी योग्य गोष्ट असते. आणि प्रेयस म्हणजे काय, तर जी गोष्ट आकर्षक आहे, मोहक आहे, लगेच आनंद देणारी आहे, पण तिचा जर आपण स्वीकार केला, ती जर आपण केली, तर तिचा कालांतराने होणारा जो परिणाम आहे तो दुःख, अशांतता, अस्थिरता आणि बहिर्मुखता असा होतो. ती गोष्ट म्हणजे प्रेयस. प्रेयस म्हणजे सोपी, आवडणारी गोष्ट, पण कालांतराने दुःख देणारी गोष्ट. ही आपल्यासाठी अयोग्य गोष्ट असते. आता असे हे 2 पॅरामीटर वापरून, हे 2 निकष किंवा मापदंड वापरून आपण आपल्यासाठी योग्य गोष्ट कोणती आणि अयोग्य गोष्ट कोणती हे ठरवू शकतो आणि त्यापैकी जी योग्य गोष्ट आहे, श्रेयस गोष्ट, ती आपण निवडू शकतो. श्रेयस गोष्ट निवडायची म्हणजे प्रत्येक वेळी कठीणच किंवा आपल्याला न आवडणारीच गोष्ट करायची असं नाही. यामध्ये कधीकधी आपल्याला आवडणारी सोपी गोष्टसुद्धा असू शकते. या ठिकाणी सोपं, कठीण, आवडणारं, नावडणारं हा प्रश्न नाही, तर जी गोष्ट केल्याने किंवा स्वीकारल्याने तिचा नंतर होणारा जो परिणाम आहे तो आपला निकष आहे. या नंतर होणाऱ्या परिणामांच्या आधारावरच हे 2 मापदंड ठरलेले आहेत. विवेकबुद्धी प्रत्येकातच असते. विवेक करण्याची, निवड करण्याची क्षमता प्रत्येकातच असते. फक्त तिला योग्य वळण देऊन ती विकसित करायची असते. सुरुवातीला सर्वच बाबतीत जमणार नाही, पण दिवसभरात आपल्याला बरेच निर्णय घ्यावे लागतात. त्यापैकी 1-2 निर्णयांच्या बाबतीत जर आपण हे 2 पॅरामीटर, श्रेयस आणि प्रेयस, हे 2 पॅरामीटर वापरून जर श्रेयसला प्राधान्य दिलं तर आपल्या जीवनात विवेक रुजायला लागतो आणि त्याचा परिणाम स्थिरतेत आणि शांततेत होतो. हे आपण आपल्या दैनंदिन जीवनातल्या 2-3 उदाहरणांनी समजून घेऊ. पहिलं उदाहरण आहे आहार. आपण जे रोज जेवण करतो त्याचा परिणाम पुढच्या 1-2 दिवसापर्यंत आपल्या मानसिक अवस्थेवरही होत असतो. म्हणून आहार घेताना जर आपण सात्विक आहार घेतला तर पुढचा दिवस प्रसन्नतेत जाण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होतो. आता ह्या ठिकाणी आहाराच्या बाबतीत आपण श्रेयसला प्राधान्य दिलं. दुसरं उदाहरण, आपल्याकडे मोबाईल असतो. फावल्या वेळेमध्ये ज्या गोष्टींचा आपल्याशी काहीही संबंध नाही अशा रील्स किंवा व्हिडिओज पाहिल्यापेक्षा 15-20 मिनिटांसाठी जर आपण एखादा चांगला उद्बोधनपर व्हिडिओ जर पाहिला तर आपल्या जीवनात चांगल्या विचारांची भर पडते. आता फावल्या वेळेमध्ये आपण ह्या ठिकाणी जर श्रेयसला प्राधान्य दिलं तर त्याचा उपयोग आपल्याला आपलं मानसिक बल, शांती वाढवण्यासाठी होतो.
असंच एक दैनंदिन जीवनातलं उदाहरण की आपल्या बोलण्याने जर उगीचच वाद वाढतो किंवा तणाव निर्माण होतो, हे आपल्याला जर माहीत आहे आणि पूर्वीचा आपला तसा जर अनुभव असेल, तर आपल्याला जेव्हा अशी उगीचच बोलण्याची उर्मी येते, तेव्हा जर आपण थोडं शांत राहण्याचा निर्णय घेतला, तर कुटुंबातलं किंवा आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणचं वातावरण शांत आणि प्रसन्न राहण्यासाठी आपोआप मदत होते. या आणि अशा प्रकारच्या आपल्या दैनंदिन जीवनातल्या अनेक गोष्टी आहेत की त्यावेळी आपल्याला श्रेयसला प्राधान्य देण्याची वारंवार संधी मिळत असते. आणि ह्या वारंवार मिळणाऱ्या संधीचा आपण जर योग्य उपयोग करून घेतला तर अगदी स्वाभाविकपणे आपल्यातल्या विवेकबुद्धीचा विकास होतो आणि त्याचा परिणाम शांततेत आणि स्थिरतेत होतो. आता हे ऐकायला सोपं आहे, पण प्रत्यक्ष करताना आपल्याला थोडं कठीण जातंच, अडचण येते. पण आपण जर ह्या विवेकाच्या चांगल्या परिणामांवर नजर ठेवून थोड्याशा प्रयत्नाने जर ह्या विवेकाचा सराव केला, तर आपल्या जगण्याची दिशा बदलायला लागते. आपल्या जीवनामध्ये शांतता आणि स्थिरता पसरायला सुरुवात होते. आपल्यापैकी ज्यांच्या जीवनामध्ये थोडीफार शांतता आणि स्थिरता आहे, त्यांनी कळत नकळतपणे हा विवेक केलेला असतो. म्हणजे त्यांनी श्रेयसला प्राधान्य दिलेलं असतं. आणि हाच आजच्या आपल्या अवस्थेतला विवेक आहे. हा जर विवेक आपल्याला नीट करता आला, तर शास्त्र आणि महापुरुषांना जो विवेक अभिप्रेत आहे, नित्य अनित्य, शाश्वत अशाश्वत, सत्य असत्य, तो विवेक करण्यासाठी जी आपल्याला मनाची पात्रता लागते, ती आपल्यामध्ये हळूहळू यायला लागते. आणि तो उच्च अंतिम विवेक करणं खूप महत्त्वाचं आहे. पुढच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा आहे. तो आपल्या आध्यात्मिक साधनेचा, आध्यात्मिक जीवनाचा एक महत्त्वाचा पाया आहे, हा उच्च विवेक, नित्य अनित्य, शाश्वत अशाश्वत. तो आपल्याला पुढे करता यावा आणि आज आपण जिथे आहोत तिथून आपल्याला थोडं पुढे जाता यावं, यासाठी आजच्या आपल्या अवस्थेतला विवेक म्हणजे योग्य निवड करणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि थोड्याशा प्रयत्नाने आणि सरावाने ते सहज शक्य पण आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टींच्या बाबतीत विवेक म्हणजे योग्य निवड करायला लागतो, तेव्हा आपण हळूहळू शांत जीवनाची निवड करायला शिकतो. आणि त्याचा अगदी स्वाभाविक परिणाम असा होतो की आपल्यामध्ये एक अनासक्तीचा भाव निर्माण व्हायला लागतो. त्यालाच आपण वैराग्याचा भाव असं म्हणतो. आणि तेच या साधन चतुष्टयाचं दुसरं अंग आहे, दुसरं साधन आहे आणि आपल्या शांतीचा आणि स्थिरतेचा दुसरा आधार आहे. शांतीच्या या दुसऱ्या आधाराविषयी या मालिकेच्या दुसऱ्या भागामध्ये आपण व्यवस्थित चिंतन करू. आजचं चिंतन आपण इथेच थांबवू. आपण परत भेटू. प्रणाम. धन्यवाद.